हाय हॅलो SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज आपण इथे गिलक्याची भाजी बनवणार आहोत। तर इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे, त्याचे 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे। आता आपण थोडेसे तेल टाकून झाले की आपण अर्धा चमचा मोहरी टाकायची। इथे आपली मोहरी तडतडून झालेली आहे, अर्धा चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे। 1 चमचा आपण तिखट टाकायचे, 1 चमचा पण आंबट मसाला, थोडे हळद आणि आता आपण हे सगळे बारीक केलेले गिलके याच्यात टाकून घ्यायचे। त्याला परतून घ्यायचे चांगलं फोडणीमध्ये अशा पद्धतीने। याला आपण अजिबात पाणी टाकायचं नाही, याला वाफेवरच करायचे आपल्याला। याच्यात आपण थोडं अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे। कमी गॅस करून आपण याच्यावर आता झाकण ठेवून घेणार आहोत। मी आता इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेते। अंदाजानुसार पण टाकू शकतो आपण, मीठ अंदाजानुसार टाकून घ्यायचे, कमी जास्त जेवढं झालं तेवढं। मी इथे थोडं मीठ टाकते अंदाजाने। हे साधारण अर्धा चमचा असेल। ही पावशेर गिलक्याची भाजी आहे। हे आपण अशी वाफेवरच करून घ्यायची, याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाही। त्याच्या अंगच पाणी, त्याला पाणी सुटतं ह्या गिलक्याच्या भाजीला। हिला वाफेवरच करायची आहे आणि ते जास्त टणक नसल्यामुळे पटकन शिजून पण जाते, नरम असल्यामुळे। अशा प्रकारची गिलक्याची चटणी म्हणू शकता तुम्ही किंवा भाजी म्हणू शकता। नक्की करून बघा। अशी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। याला 10 मिनिटं आपण याच्यावर झाकण ठेवून त्याला शिजवून घेणार आहोत, वाफून घेणार आहोत। अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। रेसिपी कशी काय वाटते मला कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। त्याला 10 मिनिटं आपण छान वाफेवर शिजवून घेणार आहोत। त्याच्यावर मी झाकण ठेवून घेते आता। हिला चांगलं परतून घ्यायचं मीठ टाकल्यानंतर आणि मिऱ्यात आपण वाफेवर करून घ्यायची। मी ते ताट ठेवते, कमी गॅस करून ठेवायचा आहे, 10 मिनिटं शिजू द्यायची। अशी मध्ये आपण 2-3 मिनिटांनी थोडी अशी हलवून घ्यायची। हे बघा इथे आपली छान अशी गिलक्याची चटणी तयार झालेली आहे, साधी आणि सिंपल। याला काहीच साहित्य जास्त लागत नाही, पटकन झटपट होते। अशा पद्धतीने तुम्ही गिलक्याची भाजी नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत।